गुड मॉर्निंग स्टुडंट्स. आपण काल होतो इतिहासाची साधनं, यामध्ये आपण लिखित साधनांचा अभ्यास केलेला आहे. आता आपण लिखित साधनांमध्ये पाहिलं होतं आपण की कशाचा समावेश होतो. लिखित साधनांमध्ये वृत्तपत्रे, नियतकालिके, रोजनिशी ग्रंथ, पत्रव्यवहार, अभिलेखागारातील कागदपत्रे, सरकारी गॅझेट, टपाल तिकिटे, कोश वाडसमे इत्यादीचा समावेश होतो. त्यानंतर आपल्याला पाहिजे भौतिक साधनं. आता भौतिक साधनं म्हणजे काय की जी साधनं नष्ट होत नाही किंवा ज्या साधनांद्वारे आपल्याला इतिहास समजतो. आता मग ती साधनं कोणकोणती आहेत पहा. भौतिक साधनांमध्ये तुमच्या इथं डायग्राम दिलेला आहे. भौतिक साधनांमध्ये दैनंदिन वापरातील वस्तू, राजमुद्रा, आधुनिक स्थापत्य, पेहराव, वस्तू संग्रहालय, अलंकार, नाणे इत्यादींचा समावेश आपण कशामध्ये होतो, भौतिक साधनांमध्ये समावेश होतो. आता याच्यामध्ये दैनंदिन वापरातील वस्तू, आपण ज्या रोजच्या जीवनामध्ये ज्या वस्तू वापरतात या वस्तू काही जपून ठेवल्या जातात, यांच्या संग्रहालयामध्ये जपून ठेवल्या जातात आणि त्याच्यातून आपल्याला इतिहास समजण्यास उपयोग होतो. जसं पेशवेकालीन वस्तू, पूर्वीच्या काळातील वस्तू काही संग्रहालयात जमा केलेल्या आहेत. राजमुद्रा, शिवाजी महाराजांची राजमुद्रा होती. पूर्वीच्या काळी आपल्याकडे राजे होते आणि प्रत्येक राजाची राजमुद्रा होती. त्या राजमुद्रेवरून आपल्याला इतिहास समजण्यास मदत होते. आधुनिक स्थापत्य म्हणजे आत्ताची सध्याची जी आधुनिक स्थापत्यामध्ये याचा समावेश होईल की पूर्वीच्या काळात आणि आत्ताच्या काळामध्ये काय फरक आहे. पेहराव म्हणजे ड्रेस, वस्तू संग्रहालय जिथे वस्तूंचा संग्रह केला जातो त्याला म्हणतात वस्तू संग्रहालय. अलंकार म्हणजे दागदागिने आणि नाणी म्हणजे पैसे. चला तर आपण याच्यामध्ये पहिलं पाहूया नाणी. नाण्यांच्या माध्यमातून आणि बदलत गेलेल्या नोटांच्या छपाईमधून आपणास इतिहास समजतो. नोटा छापण्याचे काम रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया करते. तिचे मुख्यालय मुंबई येथे आहे. नाण्या छापण्याचे काम आपल्या इथं कुठे चालतं, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला मुंबई येथे चालते. नाण्यांच्या माध्यमातून आणि बदलत गेलेल्या नोटाच्या छपाईतून आपल्याला इतिहास समजतो. प्रत्येक वेळेस नोटा बदलल्या जातात, पैसे बदलल्या जातात. पूर्वीच्या काही रुपया किती मोठा होता आहे ना, आता तर रुपया छोटा झालेला आहे. पूर्वीचे रुपये कसे होते, वजनदार होते. आता हा रुपया तुम्ही जर नीट पाहता, हा 1970 सालचा रुपया. जर तुम्ही 1970 सालचा रुपया पाहिला आणि आता 2018मधला रुपया पाहिला तर तुम्हाला याच्यामध्ये काय फरक दिसतो तो तुम्ही ओळखायचा आहे. पूर्वीचा रुपयाचा आकार खूप मोठा होता, तसाच तो वजनाने जड होता आहे ना. आणि त्याच्यावरती चिन्ह पहा, काय मक्याचं चिन्ह आहे ना. म्हणजेच आपल्याला नाण्यांवरून सुद्धा इतिहास छापण्यास मदत होते. नोटांमध्ये फरक पडत गेलेला आहे. पूर्वीच्या काळी तांब्यांची नाणी होती. म्हणजे या पूर्वंपार चालत आलेल्या नाण्यांपासून आपल्याला त्यावेळेचा इतिहास समजण्यास मदत होते. 1950 ते आजतागायतची नाणी, त्यात वापरलेले धातू, त्यांचे आकार, त्यावरील विषय वैविध्य यावरून आपणास समकालीन भारतातील महत्त्वाचे प्रश्न समजतात. उदाहरणार्थ, लोकसंख्या नियंत्रणात ठेवण्याचा संदेश देणारी नाणी, शेती व शेतकऱ्यांचे महत्त्व सांगणारी नाणी. म्हणजे नाण्यांवरती जसे चित्र असतात त्याच्यावरून सुद्धा आपल्याला त्या काळातील इतिहास समजण्यास मदत होते. त्यानंतर हे संग्रहालय. आता संग्रहालय म्हणजे काय, जिथे वस्तूंचा संग्रह केला जातो त्याला संग्रहालय म्हणतात. भारतातील सर्वच राज्यांमध्ये त्या राज्यांची वैशिष्ट्य सांगणारी वस्तू संग्रहालय आहेत. त्यावरून आपणास इतिहास समजण्यास मदत होते. उदाहरणार्थ, मुंबई येथील छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय, रिझर्व्ह बँकेचे पुणे शहरातील संग्रहालय. मुंबई येथील छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय आहे. वस्तू संग्रहालयामध्ये पूर्वीच्या दुर्मिळ वस्तूंचा संग्रह केला जातो. सरकारी संग्रहालयाखेरीज काही संग्राहक वस्तूंची काही संग्रहालय उभारतात. ते अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण असतात. उदाहरणार्थ, नाणी, नोटा, विविध आकारातील दिवे, आडकित्ते, क्रिकेटचे साहित्य. मग याच्यामध्ये नाणी, नोटा आहेत, विविध आकारातील दिवे आणि आडकित्ते आणि क्रिकेटचं साहित्य याच्यामध्ये समावेश आहे. त्यानंतर मौखिक साधनं. मौखिक म्हणजे काय, तोंडाने बोलणारी. म्हणजे इथे कुठे इतिहास लिहून ठेवला जात नाही. परंपरेने म्हणजे पिढ्यानपिढ्या म्हणजे एखाद्या आजीकडून मुलीकडून तिच्या मुलीला असं पिढ्यानपिढ्या मौखिक साधनाद्वारे इतिहास सांगितला जातो. मग आता मौखिक म्हणजे काय, मी बोलले तुम्ही ऐकलं, तुम्ही बोलले दुसऱ्यांनी ऐकलं, तिसऱ्याला तुम्ही सांगितलं आहे ना. म्हणजे हा इतिहास काय, याला म्हणतात मौखिक साधनं. या साधनांमध्ये लोककथा, लोकगीते, म्हणी, ओव्या इत्यादींचा समावेश होतो. उदाहरणार्थ, संयुक्त महाराष्ट्र चळवळीत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, शाहीर अमर शेख यांच्या पोवाड्यातून कार्यकर्त्यांना मिळत असते. आता मौखिक साधनांमध्ये कशाचा समावेश होतो. आता आपण पाहिलं भौतिक साधनं आहे ना. आता मौखिक साधनांमध्ये कशाचा समावेश होतो पहा. तुम्हाला मौखिक साधनामध्ये पोवाडे आहे ना. पोवाडे, लोकगीतं, म्हणी, ओव्या यांचा समावेश होतो.
पोवाड्यातून आपल्याला तुम्ही पोवाडे ऐकले असतील, शिवाजी महाराजांचा पोवाडा जर ऐकला तर आपल्याला या पोवाड्यातून त्या काळातला इतिहास समजण्यास मदत होते. ओव्या असतात, जात्यावरच्या ओव्या असतात. ओव्यातून आपल्याला आपल्या तिथे जे जे संत होऊन गेले त्यांची नावं ओव्यांमध्ये येतात. ओव्यावरून आपल्याला त्या त्या काळातील संतांचं आपल्याला नावं माहीत होण्यास मदत होते. लोककथा पूर्वपरापासून लोककथा चालत आलेल्या या लोककथेतून आपल्याला त्या त्या काळाचा इतिहास समजण्यास मदत होते. लोकगीतं, आता लोकगीतं म्हणजे काय, स्थानिक गीतं. आपण जिथं राहतो त्यातल्या ते आपण जिथे राहतो, समजा आता कोकणामध्ये तर तुम्हाला तिथे कोकणी लोकगीतं ऐकायला मिळतात. मग त्या लोकगीतामध्ये त्या त्या प्रदेशातला इतिहास त्यांच्यामध्ये सामावलेला असतो. असा प्रत्येक प्रदेशाचा इतिहास या लोकगीतातून सादर केला जातो. आणि आपल्याकडे अण्णाभाऊ साठे, शाहीर अमर शेख यांचे जे पोवाडे असतात, या पोवाड्यातून काय होते, कार्यकर्त्यांना प्रेरणा मिळत असते. त्यानंतर दृक श्राव्य साधनं. आता दृक म्हणजे काय, दृक म्हणजे पाहणे आणि श्राव्य म्हणजे ऐकणे. दृक म्हणजे पाहणे, श्राव्य म्हणजे ऐकणे. मग याचासुद्धा या साधनांमध्ये समावेश होतो. दूरदर्शन, चित्रपट, आंतरजाल. आंतरजाल म्हणजेच इंटरनेट. आंतरजाल मीन्स इंटरनेट. दूरदर्शन, चित्रपट, आंतरजाल इत्यादी साधनांना दृकश्राव्य साधने असे म्हणतात. विविध देशी परदेशी वाहिन्या, उदाहरणार्थ हिस्ट्री चॅनल, चॅनल डिस्कवरी. मग आता आपल्याला दृकश्राव्य, दृक म्हणजे आपल्याला काही इतिहास ऐकून पाहायला मिळतो, काही इतिहास आपण पाहतो. जसं आपण दूरदर्शनवरती आपण धार्मिक मालिका पाहतो, त्यावरून आपल्याला त्या काळचा इतिहास समजतो. चित्रपट आहे, इंटरनेट आहे, ही साधने आहेत. आता या काही दृक आहे, काही ऐकण्याची आहे आणि काही पाहण्याची आहे. याच्यामध्ये विविध देशी परदेशी वाहिन्या आहेत. हिस्ट्री चॅनल आहे, डिस्कवरी चॅनलवरती आपल्याला प्राण्यांचा इतिहास किंवा प्राण्यांबद्दल माहिती पूर्ण आपल्याला पाहायला मिळते. करून पहामध्ये पहा. एखाद्या घटनेचे साहित्यात कसे प्रतिबिंब उमटते आणि कवी एखाद्या घटनेकडे कसे बघतो याचे एक उदाहरण कविवर्य कुसुमाग्रज यांचे आव्हान या भारत चीन युद्धाच्या पार्श्वभूमीवर असलेल्या कवितेत आहे. भारत पाक ज्यावेळेस युद्ध झालं होतं, मग या युद्धामध्ये युद्धाकडे आपण कसं पाहतो किंवा त्या युद्धाचे प्रतिबिंब जनसामान्यावरती कसे काय उमटतात याचं उदाहरण कविवर्य कुसुमाग्रज यांच्या आव्हान या कवितेत आपल्याला पाहायला मिळतं. बर्फाचे तट पेटूनी उठले सदन शिवांचे कोसळते, रक्त आपुल्या प्रिय आईचे शुभ्र हिमावर ओघळते. ही कविता तुम्ही वाचा. याच्यातून त्यांनी भारत चीन युद्ध झालं होतं, त्या युद्धाच्या पार्श्वभूमीवरती त्यांनी कविता रचलेली आहे आणि त्याच्यावरून आपल्याला त्यावेळेसची परिस्थिती काय असेल ती समजण्यास आपल्याला मदत होते. त्यानंतर फिल्म अँड टेलिव्हिजन इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया. आता फिल्म अँड टेलिव्हिजन इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया, भारत सरकारने पुणे येथे 1960 साली लोकशिक्षण देण्याच्या हेतूने फिल्म अँड टेलिव्हिजन इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाची या संस्थेची स्थापना केलेली आहे. काय केलेले, भारत सरकारने पुणे येथे 1960 साली लोकांना लोकशिक्षण देण्याच्या हेतूने फिल्म अँड टेलिव्हिजन इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाची स्थापना केलेली आहे. राजकारण, समाजकारण, कला, क्रीडा आणि संस्कृती या विविध क्षेत्रातील महत्त्वाच्या घटनांवर आधारित वृत्तपत्र इंडियन न्यूज रिव्ह्यू या संस्थेने तयार केलेले आहेत. समाजाचे नेतृत्व करणाऱ्या व्यक्ती, देशासाठी योगदान देणाऱ्या व्यक्ती आणि महत्त्वाच्या स्थळाची माहिती देणारे अनुभवपोट डॉक्युमेंटरीज या विभागाने तयार केलेले आहे. आधुनिक भारताचा इतिहास अभ्यासासाठी हे वृत्तपत्र व अनुभवपोट उपयोगी पडतात. मग यांनी काय केलेलं आहे, फिल्म अँड टेलिव्हिजन इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाने काय केलेलं आहे, जे लोक समाजाचं नेतृत्व करत आहेत, समाजासाठी आपलं योगदान देत आहेत, अशा व्यक्ती म्हणजेच कसं आता उदाहरणार्थ आपण म्हणू रतन टाटा. आता रतन टाटा हे व्यावसायिक जरी असले तरी पण ते समाजासाठी खूप उपयोगी पडतात. आत्ताच कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती त्यांनी आपले ताज हॉटेल पूर्ण लोकांना जे डॉक्टर नर्सेस आहेत त्या लोकांसाठी त्यांनी मोफत लोकांना राहण्याची त्यात व्यवस्था केलेली आहे. पुन्हा त्यांनी बरंचसं कितीतरी योगदान त्यांनी ₹1 आपल्या सरकारला त्यांनी दिलेले आहेत. म्हणजेच समाजाचं नेतृत्व करतात, देशासाठी योगदान करतात, अशा व्यक्तीची काय करतात, ही फिल्म अँड टेलिव्हिजन इन्स्टिट्यूट काय करते, माहिती तयार करते. त्यांच्यावरती चित्रपट तयार केला जातं आणि या विभागाने तयार केलेले आहेत. आधुनिक भारताचा इतिहास अभ्यासासाठी हे वृत्तपत्र व अनुभवपोट उपयोगी आहेत. इतका लेसन तुम्ही वाचा आणि याचं रिव्हिजन करा.